हे एव्हरीवन, वेलकम टू फूड अँड मूड विथ प्रिया. तुम्हाला सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर मला भाऊ नाही आहे, सो सॅड. पण ज्यांना भाऊ आहे त्या सर्वांना, ज्या बहिणींना राखी बांधतात त्या सगळ्या बहिणींना, माझ्या दोघी बहिणींना सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण बघणार आहे रक्षाबंधन स्पेशल. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन दोन्हींसाठी मस्त असा अगदी सोपा आणि करायला पटकन होणारा नारळी भात. चला सुरुवात करूया मग.